अलास्काचा प्रदेश झपाट्यानं बदलतोय. बाकी जगापेक्षा इथे दुप्पट वेगानं तापमान वाढतंय आणि इथल्या समुदायांचं अस्तित्व नष्ट होत आहे. शिष्मराव गावात क्लायमेट चेंजचा प्रभाव दिसून येतोय. तापमान वाढतंय तसं समुद्रावर जमा होणारं बर्फ कमी होतंय आणि किनारा उघडा पडतोय. Getting later and later every year for this ocean to freeze up. It's tough, but gotta keep going. हवामान बदलतंय तसं इथले लोक ज्यांच्यावरती जगतात ते प्राणी आणि मासे मिळणं कठीण जातंय. Right now we're supposed to be fishing in the lagoon and up the rivers. Now we gotta wait till like December, probably January to मुख्य रस्त्याचा काही भाग वाहून गेलाय. या गावाला बाकीच्या जगाशी जोडणारी विमानाची छोटी धावपट्टी ही संकटात आहे. If it gets to the runway, then we can't use it anymore. We use the runway for medevacs, we use the runway for getting all our food flown in, all our mail. सगळं गावच मुख्य भूमीपासून हलवण्याची योजना आहे. त्यासाठी 1.8 कोटी $80,00,000 लागतील, पण खर्चापासून पर्याय नसल्याचं डेनिस सांगतात. The climate's changing so fast and the storms are getting more violent and the ice isn't forming and the water is warming. I mean, it's, I would say within the next 5-10 years this will all be covered. Easy. Just that 1 or 2 degrees makes a big difference. अलास्का मध्ये फक्त किनाऱ्यावरच संकट ओढवलेलं नाही. हे आहेत एकेकाळी महाकाय असणाऱ्या पोर्टेज हिमनदीचे अवशेष. फक्त अलास्का मध्येच नाही तर जगभरात डोंगरातल्या हिमनद्या वितळतायत. पाण्यासाठी त्यांच्यावर अवलंबून असलेल्या करोडो लोकांवर त्याचा परिणाम होतोय. इकडे शिष्मराफमध्ये अल्फ्रेडना माहिती नाही की त्यांचं घर सोडण्याची वेळ कधी येईल. Well, Shishmaraf means a lot to me because it's got a lot of heritage, a lot of good people, a lot of good loving people. It's not going to be here forever. But while we're here, we just got to keep our tradition going. जिथे सगळं आयुष्य काढलं अशी जागा सोडणं सोपं नसतं, पण कार्बन उत्सर्जन मोठ्या प्रमाणात कमी झालं नाही तर करोडो लोकांवर हीच वेळ येऊ शकते.